आज आपण गणपती बाप्पासाठी अगदी 5 मिनिटांमध्ये ओरिओ बिस्किटचे मोदक बनवणार आहे। नमस्कार, आज आपण गणपती बाप्पासाठी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारे ओरिओ बिस्किटचे मोदक बनवणार आहे। हे मोदक लहान मुलांना सुद्धा खूपच आवडतील। मोदक बनवण्यासाठी इथे मी 2 पॅकेट ओरिओ बिस्किट घेतलेले आहे। तर सर्वात अगोदर आपल्याला आता ओरिओ बिस्किट मधलं जे व्हाईट कलरचं क्रीम आहे ते काढून टाकायचं आहे। अशाच पद्धतीने आपण आता सर्व बिस्किटांचं क्रीम काढून घेऊ। हे बघा, इथे मी आता सर्व बिस्किटांमधलं क्रीम काढून घेतलेलं आहे। तर आपल्याला आता हे थोडंसं साईडला ठेवायचं आहे। नंतर आपल्याला आता या बिस्किटांचे थोडेसे जाडसर तुकडे करून घ्यायचे आहे। हे बघा, इथे मी बिस्किटचे थोडेसे जाड तुकडे करून घेतलेले आहे। तर आपल्याला आता या बिस्किटांची मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे। हे बघा, इथे मी आता अशा पद्धतीने याची बारीक पावडर करून घेतलेली आहे। तर आपल्याला आता ही पावडर बाउलमध्ये काढून घ्यायची आहे। बिस्किट गोड असल्यामुळे आपल्याला आता यामध्ये साखर वगैरे टाकायची गरज नाही आहे। नंतर आपल्याला आता यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे। इथे मी पाव कप दूध घेतलेला आहे। तर आपल्याला आता ह्या पावडरचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे। तर दूध टाकताना आपल्याला अगदी थोडंच टाकायचं आहे। हे बघा, इथे आता हा गोळा मळून झालेला आहे। तर हा गोळा मळण्यासाठी मला फक्त 2 ते 3 चमचे दूध लागलेला आहे। तर आपल्याला आता हा थोडासा साईडला ठेवायचा आहे। नंतर आपण आता जे क्रीम काढून घेतलेला आहे त्याचे आपल्याला आता छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे। अशा पद्धतीने आपण आता त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ। हे बघा, इथे मी अशा पद्धतीने सर्व क्रीमचे गोळे करून घेतलेले आहे। इथे मी अशा प्रकारचा मोदकाचा साचा घेतलेला आहे। तर आपण आता या मिश्रणामध्ये तूप टाकलं होतं म्हणून आपल्याला साच्याला तूप लावायची गरज नाही आहे। तर आपल्याला आता यामधलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे। नंतर आपल्याला आता हे मिश्रण साच्यामध्ये थोडंसं दाबून भरायचं आहे। मिश्रण दाबल्यानंतर आपल्याला मध्ये बोटाने असं होल करायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीने मी मध्ये होल करून घेतलेला आहे। आपण जे क्रीमचे गोळे तयार केलेले होते त्यामधला आपल्याला एक गोळा यामध्ये टाकायचा आहे। नंतर आपल्याला परत आता या साच्यामध्ये दाबून मिश्रण भरायचं आहे। जे एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे। नंतर आपल्याला आता मोदकाला अलगद हाताने बाहेर काढायचं आहे। हे बघा, किती मस्त आणि सुंदर इथे आपला मोदक तयार झालेला आहे। आपण आता अशाच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा बनवून घेऊ। इथे आपले ओरिओ बिस्किट मोदक बनवून तयार झालेले आहे। तर हे मोदक अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात। मोदक बनवण्यासाठी आपल्याला गॅस सुद्धा पेटवावा लागत नाही। या गणेश चतुर्थीला तुम्ही अशा पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा, लहान मुलांना सुद्धा आवडतील। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।